हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आपण बनवत आहोत बदामी चिकन। तर स्टार्ट करूया। 3 टेबलस्पून तेल घेऊ। गरम मसाला घेतोय आपण। त्यामध्ये आपण 2 कांदे ॲड केलेले आहेत, बारीक चिरलेले। चांगलं सॉते करून घेऊ। बाजूला आपण घेतलेलं आहे बदाम, काजू आणि शेंगदाणे भिजवून ठेवलेले आहेत पेस्ट करायला। आपण आता कस्तुरी मेथी घेतलेली आहे 1 टीस्पून, चांगलं सॉते करून घेऊ। टोमॅटो घेतलेला आहे 1 चिरून। आता आपण ॲड करतोय 1 टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट, चांगलं सॉते करून घेऊया। आता आपण त्यामध्ये जी पेस्ट केलेली आहे बदाम, काजू आणि शेंगदाण्यांची ती ॲड करून घेऊ। चांगलं मिक्स करून घेऊ। आता ॲड करू 2 टेबलस्पून दही। मसाले घेऊया। पहिले तर हळद घेऊया 1 टीस्पून, गरम मसाला 2 टीस्पून, 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर आणि मीठ घेतलेलं आहे 2 टीस्पून। साखर 1 टीस्पून घेऊ ॲड करून। कढीपत्ता घेतलेला आहे 7 ते 8 पीस। कोथिंबीर घेऊया, चांगलं मिक्स करू। आता आपण ह्याच्यामध्ये चिकन ॲड करून घेऊ। चांगलं मिक्स करून घेऊया चिकनला। एक बाउल पाणी ॲड करून घेऊ, चांगलं मिक्स करून घेऊया। आता आपल्याला हे 15 ते 20 मिनिटासाठी शिजवत ठेवायचं आहे। त्यावर झाकण ठेवू। पंधरा ते 20 मिनिटात चांगलं शिजून जाईल हे। मित्रांनो, अशा तऱ्हेने आपलं बदामी चिकन रेडी झालेलं आहे। मँगो किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन बेल प्रेस करा। थँक्यू।